कुडवली येथे हेल्मेट जनजागृती मोहीम संपन्न। कुडवली मुरबाड ठाणे येथे अप्पर पोलीस महासंचालक रवींद्र कुमार सिंगल, पोलीस अधीक्षक महामार्ग ठाणे परिक्षेत्र श्री दहिकर तसेच ठाणे विभागाचे पोलीस निरीक्षक बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली माळशेज मपो केंद्रचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल विस्पुते यांनी वाहन चालकांना मार्गदर्शन केले। वाहतूक नियमाचे पालन करण्याबाबत प्रबोधन व हेल्मेट जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला। सदरवेळी अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या मृत्युंजय दूत यांना अपोलो कंपनीचे व्यवस्थापक ऋषी कुमार तसेच धनंजय झा, समाजसेवक मनोज देसले यांच्या हस्ते चांगली कामगिरी केली म्हणून नितीन राणे व त्यांच्या इतर सहकारी यांना हेल्मेट वाटप करण्यात आले। सदर कार्यक्रमात उपस्थित जनसमुदायास प्रबोधन करण्यात आले। वाहन चालविताना मोबाईलचा वापर करू नये, वाहनाचे कागदपत्र सोबत ठेवणे, दारू पिऊन वाहन चालवू नये, ट्रिपल सीट प्रवास करू नये, मोटरसायकल चालविताना हेल्मेटचा वापर करावा, वेग मर्यादेचे पालन करावे, ओव्हरटेक करताना उजव्या बाजूने वाहन चालवावे, चालक परवाना आवश्यक आहे। मोटर वाहन कायद्याअंतर्गत वाढ झालेल्या दंडाच्या रकमेबाबत समजावून सांगितले। जड वाहन धारकांना सोबत क्लीनर ठेवून बाबत सूचना दिल्या। घाटातून वाहन चालविताना वेग मर्यादा अत्यावश्यक आहे याबाबत माहिती दिली। वाहन चालविताना मोबाईल फोनचा वापर टाळावा। वाहनांवर विशेषतः पाठीमागील बाजू रिफ्लेक्टर लावावे। महामार्गावर धोकादायक परिस्थितीत कोणतेही वाहन थांबवू नये। वाहन चालविताना वेग मर्यादेचे पालन करावे। वाहन चालवताना वाहतूक चिन्हे पाहून त्या सूचनेप्रमाणे वाहन चालवावे। चारचाकी वाहन चालवताना चालक तसेच सर्व प्रवाशांनी सीट बेल्ट वापरावे। ट्रिपल सीट प्रवास करू नये याबाबत मार्गदर्शन करून मृत्युंजय दूत संकल्पनेची सविस्तर माहिती देण्यात आली। सदर कार्यक्रमासाठी एपीएल अपोलो कंपनीचे व्यवस्थापक श्री ऋषी कुमार, धनंजय झा, समाजसेवक मनोज देसले, संजय घुडे, राहुल आमरे यांचे मोलाचे सहकार्य लाभले। ब्युरो रिपोर्ट, लोकहित वृत्तवाहिनी।